श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स। चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27। सर्व क्षेत्रात स्पर्धा वाढली। या स्पर्धेत टिकून घवघवीत यश संपादन करा आणि मालवण तालुक्याची उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवा, असं प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी केलं। मालवण तालुक्यातील सर्व हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये 10वी 12वी परीक्षेत प्रथम 3 क्रमांक प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आमदार वैभव नाईक व युवा सेना मालवणच्या वतीने आयोजित करण्यात आला होता। वायरी येथील RG चव्हाण हॉल येथे हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला। यावेळी आमदार वैभव नाईक, माजी जिल्हा प्रमुख भाई गोवेकर, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, नितीन वाळके, शिल्पा खोत, पूनम चव्हाण यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी पालक उपस्थित होते। सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना आमदार वैभव नाईक व मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं। सर्वप्रथम गुणवंत विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो। अत्यंत ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेताना सुद्धा या स्पर्धेच्या युगामध्ये आपण यश मिळवलं आणि हे यश परिस्थितीला परिस्थितीशी संघर्ष करून आपण यश मिळवलं, त्यामुळे आपण मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो। खरं तर एखाद्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार या दिवसाला झालेला आहे, तो गेल्या 15 दिवसांपूर्वी केला। परंतु दरवर्षी आम्ही तालुक्यातील ग्रामीण भागातील ज्या शाळा आहेत, आज मालवण तालुक्याचे जवळजवळ 32 ते 32 हायस्कूल आहेत आणि या सगळ्या 32 विद्यार्थ्यांचा सत्कार दरवर्षी एवढ्यासाठीच करतो की ग्रामीण भागातील सुद्धा विद्यार्थ्यांनी ते शिक्षण घेतलं आणि त्यांनी जे यश मिळवलंय ते शहरातल्या विद्यार्थ्यांपेक्षा किती पटीने जास्त आहे। म्हणून आम्ही गेले 10 वर्ष हा सत्कार या ठिकाणी आपण ज्या ज्या विद्यार्थ्यांना आज OBC आरक्षणामध्ये सुद्धा मराठा या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांना आता 50% सवलत मिळते। मग ते वैश्ववाणी आहे, भंडारी समाज, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आता 50% फीमध्ये सवलत मिळते। आता शासनाने बँकिंग करून बँकेने सुद्धा आता विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज देण्याची योजना आणली आहे आणि विद्यार्थ्यांना कर्ज देऊन सुद्धा शिकता येतं। या सगळ्या योजनेचा फायदा आपण या ठिकाणी घेतला पाहिजे। इथे अडचण असेल आपल्याला दाखले असतील, OBC दाखले आहेत, व्हॅलिडिटीज आहेत, या ठिकाणी पण आपल्याला सहकार्य करतील, आम्ही पण त्यामध्ये आहोत। तिथे अडचण असेल तिथे आम्हाला सांगा, जे दाखले काढण्याची जबाबदारी सुद्धा निश्चित आपली घेऊ।
ज्या ठिकाणी ऍडमिशन मिळण्यास काही अडचण असतील, कारण ऍडमिशन आपल्या स्पर्धेत पण होतात, पण तिथे आपल्याला वाटेल जिथे आमची गरज लागेल तिथे ऑप्शन ते पण आपण सांगा, ते पण आपण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा टुर्नामेंटचं विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज कुठल्याही क्षेत्रामध्ये एखादा माणूस सुद्धा एका क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतो. आता आपण मोबाईल बघतो, प्रत्येकाला मोबाईल बघायचं असतं, प्रत्येकाला आपले रील करायचे असते, प्रत्येकाला आपल्याला जास्त प्रमाणात पोचायचं असतं. परंतु ड्रो गाडीसारख्या एका तरुणाने आज संपूर्ण जगभर पोचलं, कारण त्यांचं वाचन, त्यांचा अभ्यास, आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठल्या क्षेत्र जे आपल्याला क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रामध्ये आपण प्रगती केली पाहिजे. आणि तशी आपण या ठिकाणी कराल अशी आपल्याला मला खात्री आहे. आमच्या मालवण तालुक्याची खरं तर ही परंपरा आजची नाही आहे, ही मालवण तालुक्याची परंपरा ही अनेक वर्षाची आहे. अशा अनेक शाळांची 300 वर्ष या तालुक्याच्या अनेक शाळांना झाली आहे, आणि त्यामुळे ही गुणवत्ता ही अनेक वर्षाची मालवण तालुक्याची आहे, आणि तीच गुणवत्ता पुन्हा एकदा तीच परंपरा चालू होईल. त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या परंपरा आपल्याला अशाच या ठिकाणी चालू राहाव्यात. आपल्याला संस्कार झाला आहे किंवा आपल्या सहकार्याने केला आहे, आपल्याला आशीर्वाद दिले जाणून तुम्हाला निश्चित असेल, आणि पुढचं यश घेण्यासाठी तुम्हाला हा त्याशिवाय उपयोगी पडते, उपयोगी पडते अशी मला निश्चित या ठिकाणी खात्री आहे. त्याचबरोबर आपण करताना तर सामाजिक काम केलं पाहिजे, एखाद्याला मदत केली पाहिजे. आज आमच्यातले जी छोटी मुलं आली आहेत आणि आपल्याला सुद्धा भविष्यात सुद्धा मदत केली वाटतं, आपण दवाई घेऊन काय घेता कामा. काल आपण एखाद्या कॉलेजमध्ये जातो असेल, आपली कालच्याच ह्याला होतं की एखादा हल्ला करतो एका मुलीवर आणि सगळे 100 सुद्धा मोबाईलवर फोटो. हा समाज आपल्याला करायचा नाही. आपल्याला समाज दुसऱ्याला मदत करण्याचा समाज आपल्याला तुम्ही घडवायचा आहे, आणि तो आपल्याला समाज घडवायचा आहे. कारण भारत हा सर्वात तरुण विद्यार्थ्यांचा, तरुण युवकांचा देश आहे, आणि तसा आपल्याला तो घडवायचा आहे, आणि यासाठी आपण प्रयत्न करूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.